नमस्कार. मी झुबेटा कंपनीचा एम्प्लॉयर प्रवीण बहादुरे. पाटील, तुमचं नाव? विश्वांबर रामचंद्रराव हेंद्रे, गाव? देऊळ बुद्रुक, तालुका? तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. पाटील, हा ऊस किती दिवसाचा म्हणजे किती महिन्याचा ऊस आहे? हे 4 महिने होते. 4 महिन्याचा ऊस. आपल्या झुबेटा कंपनीचे किती स्प्रे घेतले तुम्ही? 2 फळं 2 घेतले. 2 बघा कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे यांना. 2 फळं घेतले. अगोदर असं नव्हता ऊस, आमचा बारीक होता. बरोबर. घेतल्यापासून कलर बी आला याच्यावर भरपूर आणि फुटवे भरपूर झाले. कलर चांगला, सुंदर कलर. आम्हाला फुटवेसाठी दुसरं काही घेण्याचं काम पडलं नाही, त्याच्यामुळे फुटवे झाले.